आमी एक्चुअली सलमोना स्प्रिंग आसा पळय इज अंडर रिपेअर आणि अंडर ब्युटिफिकेशन. सो सालिगांव सलमोना स्प्रिंग रेस्टोर जातली आणि ब्युटिफाय जातली, बरी जातली. वी आर स्पेंडिंग अराउंड 90 lakhs on that particular spring. But now the spring which is collapsed is Ake spring. But Ake spring कितें असली थंयसरल्यान थंयसर lot of illegalities have happened there in that particular hill. आणि कोणे घरा बांदतना माती बिती हाडून थंय वतली. आता some of the vigilant सालिगांवकार्स group led by Mr. रमेश गाडी have cleaned the spring आणि तेंच्यांनी सगळे लीप करून ते सगळे एक्सकवेट करून ती स्प्रिंग केली. बट आय हॅव अप्रेज्ड ऑनरेबल मिनिस्टर फॉर वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंट टू रिइन्स्टेट आणि बरी ब्युटिफाय करपाची करून. ॲक्च्युली वी हॅड ऑलरेडी visited the spring with WRD engineers and they have inspected it and we had moved a proposal at that time when Mr. Vinod Parlikar was the Minister for Water Resources. So now we are pursuing the same matter with Honorable Minister Mr. Philip Neri, and he has assured us that he will look into the matter and get it repaired and spring will be repairing soon and keeping the aesthetics आणि तेजे कितें रस्टीक जो लूक आसा पळय तो लूक थंयसर तांकां लोकांक पळोवंक मेळटलो. वी वील नॉट डू कॉन्क्रिटींग तसलें कांय जावचें ना. टेकिंग सेंटिमेंट्स ऑफ द पीपल इन कन्सिडरेशन वी वील डेवलप इट.